मधली ज्ञानेश्वरी, शिवबाने तलवार घातली याच मराठीवरी, अशीच एक मराठी कविता मी आपल्या पुढे सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे आई. आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय, आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? पण तुम्ही सांगा, तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? पण तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केलीये? आई करते, आपण नाही करत. देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केलीये? बघितलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आलीये? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलून आपण कधी देतो? तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, तरीही बाळाला कोणी बोललं ना की तिचं मन येतं भरून, आपण बोलताना मात्र विनाकारण शिव्या आईवरून. आईची आई होऊन बाळानं कधीतरी वागानं, आईची आई होऊन बाळानं कधीतरी वागानं, तिचा खडबड हात हातात घेऊन एकदा बघानं. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते, आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते, आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी, आईला सतत मुलांचा ध्यास आणि त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आई बाळाने गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी, तरी आई सदा आनंदी. उगाच कशाला त्या अध्यात्मानी श्रद्धेच्या गप्पा हाणता, आईच्या पोटी जन्माला येताना देव कुठे म्हणता. धन्यवाद.